हे गाईज, कसे आहात सगळे? द पीस पॅकर या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दक्षिण दिग्विजय या आपल्या ट्रॅव्हल सिरीजमधला हा 3rd एपिसोड, ज्यामध्ये आपण बघायला चाललोय द चो मोहल्ला पॅलेस. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजय मोहिमेवर होते तेव्हा ते जवळपास 1 महिना हैदराबाद म्हणजेच त्यावेळचे भागानगरमध्ये थांबले होते. सो ऑफकोर्स त्यांनी इथल्या काही प्लेसेस व्हिजिट केल्या असाव्यात. म्हणून 4 मिनार बघितल्यानंतर आम्ही निघालो चो मोहल्ला पॅलेसला. बाय द वे, तुम्ही 4 मिनारवाला एपिसोड अजून बघितला नसेल तर नक्की बघा, मिस करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता सुरू करूया. 4 मिनार बघितल्यानंतर माझं असं ठरलं की आता गोलकोंड्याला जाण्यात काही अर्थच नाही आहे. त्यामुळे हा प्लॅन मी 1 दिवस पुढे ढकलला आणि निघालो चो मोहल्ला पॅलेस बघायला. मी, नवीन आणि लिखित. तर बेसिकली गोलकोंडा या फोर्टला जायचा आपला प्लॅन स्किप झालेला आहे उद्यासाठी. ठीक आहे. या प्लेसचं नाव आहे चो मोहल्ला पॅलेस. इथं येण्यासाठी पर पर्सन इट्स 100 रुपीज. अँड जर तुम्हाला इथं मोबाईल शूट वगैरे करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला 50 रुपीज एक्स्ट्रा द्यायला लागतं. बघूया पॅलेसमध्ये काय काय आहे. दिसायला तर मस्त दिसतंय, बघू. आम्ही तिघेही तिकीट काढून आत शिरलो होतो. बाय द वे, लिखित हा नवीनचा बेस्ट फ्रेंड आहे. आतमध्ये शिरल्या आम्हाला लगेच दिसतात ते भरपूर सारे फोटो. इथं लोक रॉयल कपडे घालून फोटो काढू शकतात. त्यामुळे ज्याला फोटो काढायचा आहे तो 100 रुपये देऊ शकतोय आणि फोटो काढू शकतो. आपल्याला काय एवढा खास इंटरेस्ट नाही त्यामध्ये. तसं मला या प्लेस बद्दल काही इन्फॉर्मेशन नव्हती. इवन नवीन आणि लिखित सुद्धा इथं पहिल्यांदा झाले होते. पॅलेसच्या सुरुवातीलाच एक मस्त असा परिसर आहे ज्यामध्ये बाग केलेली आहे आणि या बागेमध्ये मस्त कारंजे वगैरे लावलेले आहेत. त्यामुळं परिसर मस्त झालेला आहे. ऊन पण जास्त नाही, त्यामुळं बघायला मजा येईल. आतमध्ये आम्ही निघालो खिलवत मुबारक नावाच्या बिल्डिंगमध्ये, जी पॅलेसच्या बरोबर सेंटरला होती. असं म्हणतात की दिस बिल्डिंग इज द हार्ट ऑफ दिस चो मोहल्ला पॅलेस, कारण इथे आहे असफजाई डायनेस्टीचे सिंहासन. डायनेस्टी मधले टॉप लेवलचे अधिकारी इथे असायचे म्हणे. आणि आत गेल्यानंतर मी जे बघितलं ना, तो विषयच वेगळा होता. पूर्णपणे मार्बल मध्ये बनवलेल्या या भवन मध्ये निजामाची गादी आहे, ज्याला तख्त निशान असं म्हणतात. इथला हा हॉल आणि हा सगळा झगमगाट मी फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करत होतो. लाईफ मध्ये इथे येऊन मी चूक तर केलीच नाही हे 100% मला माहित होतं. या वास्तूने आपला इतिहास जपून ठेवलेला आहे, ते आपल्याला इथल्या म्युझियम्स वरून पण कळतं. खरंच मी या एवढ्या हिस्टॉरिकल गोष्टी कधीच एवढ्या मोठ्या प्रमाणावर बघितल्या नव्हत्या. इथले हे मॅप्स, डॉक्युमेंट्स आणि त्या काळच्या मुद्रा आणि हे सर्व दागिने आणि भरपूर अशा गोष्टी ज्या इतिहासाला निगडीत आहेत, हे सगळं बघून मजा आली. नेव्हर थॉट हे बघायला मिळेल. तर आत्ता जे मी बघितलं ते होतं मॅप्समधले थोडे कलेक्टेबल गोष्टी, ज्यामध्ये मला 18th सेंचुरीचे मॅप्स अँड टेरेन्सचे जे काय डॉक्युमेंट्स आहेत ते बघायला भेटले. आणि ते असे छोटे मोठे नाहीत, तर भरपूर खूप मोठी भिंत कव्हर झालेली आहे असा हा मॅप आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं दिसतात त्यावेळेच्या वस्तू, ज्या पुरातन काळातल्या पण बघायला भेटते आपल्याला. जसं की इथं रॉयल सील्स वगैरे आहेत आणि त्यावेळेच्या राजमुद्रा. ऑल्सो दे हॅव सो मेनी हिस्टॉरिकल फोटोज इन द म्युझियम, ज्यामध्ये वेगवेगळ्या इमारती आहेत आणि त्यांची इन्फॉर्मेशन तिथे दिलेली आहे. त्यानंतर मी गेलो एका अशा रूम मध्ये जिथे होती द थिंग दॅट आय लव्ह द मोस्ट, विच इज सो मेनी पेंटिंग्स. यार भाई, या पेंटिंग्स बघून मला तिथंच बसून पेंटिंग करावीशी वाटली. या पेंटिंग्स मधल्या लोकांचा ऑरा भाई 10,000 प्लस होता. त्यांच्या फेसवरचे एक्सप्रेशन बघून पिकी ब्लेंडर्सची पोज आठवली मला. त्यावेळेचे डॉक्युमेंट्स बघितल्यानंतर आपण आलेलो आहे जिथे त्यावेळेची कलेक्टेबल वेपन्स आपल्याला बघायला भेटतात. वेगवेगळ्या टाईपचे वेपन्स इथं आपल्याला दिसतात, ज्यामध्ये त्या
वेळच्या निजामांनी वापरलेले वुडन किंवा मेटलचे ते आपल्याला इथे दिसायला लागले आणि त्याची माहिती पण इथं दिलेली आहे. हे सगळे ओल्ड अँड मॉडर्न वेपन्स या लोकांनी कलेक्ट करून ठेवल्यामुळे ॲटलिस्ट आत्ताच्या लोकांना त्यावेळेची थोडीशी झलक तरी बघायला मिळते. जर असं एवढं मोठं कलेक्शन शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गडावर असतं तर किती मस्त झालं असतं, है ना? आता तुम्हाला माहीतच आहे की म्हणजे बेसिकली निजामशाहीच्या वेळी मॉडर्नायझेशन चालू होतं आणि या मॉडर्नायझेशनमध्ये आपल्या ट्रॅडिशनल वेपन्स बरोबर आपले मॉडर्न वेपन्स पण त्यामध्ये थोडेफार इन्क्लूड व्हायला लागले होते आर्मीमध्ये, राईट? तर त्यामधले थोडेफार जे कलेक्टेबल्स आहेत जे आपल्याला इथं संग्रहालयामध्ये बघायला भेटतात, जसे की बंदुका आहेत, की त्यावेळेचे शिल्ड आणि कट्याराचे प्रकार आहेत. याबरोबर इथं पूर्ण अख्ख्या भिंतींवर हे सगळे कलेक्टेबल्स तर दिसायला लागले मला. आणि मी वर बघितलंच नव्हतं बेसिकली, तर पहिल्यांदा वर बघितलं पाहिजे होतं. हळूहळू उकडायला चालू झालेलं, म्हणून जरासं इथलं कलेक्शन आम्ही स्पीडमध्ये बघायला चालू केलं. या पॅलेसचा एक पार्ट हा 5 स्टार हॉटेलमध्ये कन्वर्ट केलेला आहे. सो इफ यू वॉन्ट टू फील लाईक यू आर अ किंग ऑर अ क्वीन, इथे तुम्ही नक्की राहू शकता. ऑल्सो देअर वॉज अ कलेक्शन ऑफ आर्मी ड्रेस कोट ऑफ दॅट टाइम. हे सगळं बघत असतानाच बाहेर पाऊस पडायला सुरुवात झाली. बाय द वे, हा लिखित थोडा थोडा हृदयम पिक्चर मधला दामोसारखा दिसतो ना? गोवळकोंडा सोडून या चोमहलला पॅलेसला यायचा जो डिसिजन आपला होता तो बेस्ट निघाला, कारण आपल्याला बघायला भेटलीत भरपूर काही गोष्टी ज्यामध्ये आपल्याला भरपूर सारे कलेक्टेबल्स भेटले बघायला आणि त्याचबरोबर आपला आर्किटेक्चर बघायला भेटला, जे की फर्स्ट टाइम मी बघतोय एक निजाम आर्किटेक्चर. त्या टाइमला भरपूर पाऊस पडायला लागलाय. बेस्ट टाइम पण बेस्ट झालाय. 4 वाजलेले आहेत संध्याकाळचे. ऑब्व्हियसली गोवळकोंडा पूर्ण झालाच नसता कवर, म्हणून म्हटलं नवीनला म्हटलं की उद्या माझं मी तिथं फिरतो, त्याच्या आधी आपण हैदराबादमध्ये फिरू, म्हणून त्यानं मला इथं आणलं. आणि मस्त पाऊस पडायला लागलाय. पण आता जस्ट 5 मिनिट आधी आम्हाला उकडत होतं आणि बाहेर आल्या पाऊस. मस्त आहे. बघा, स्टार्ट तर चांगला झालाय ट्रिपचा, दक्षिण दिग्विजयचा. वातावरण बेसिकली छान झाले, त्यामुळं अजून जरा करू वाटले ब्लॉग. त्या पॅलेसमधलं जवळपास आपण छोट्या छोट्या गोष्टी कव्हर केल्यात. मला पर्सनली हे माहीत नव्हतं की इथं हे अशा टाईपचं पॅलेस आहे, कारण मी फक्त एक प्लेसच्या उद्देशानं आलेलो, जी की आपल्या दक्षिण दिग्विजय मोहिमेची एक प्लेस होती, जो की गोवळकोंडा फोर्ट. पण यांच्यामुळं आपल्याला चारमिनार आणि चौमहल्ला पॅलेस हे पण बघायला भेटलं, त्यामुळं अजून जरा काहीतरी कळलं. त्याचबरोबर या लोकांनी सांगितलं की खाण्याच्या प्लेसेस काय आहेत, जसं की शादाब बिर्याणी. आणि त्याचबरोबर आपण काय केलं, निम्रा कॅफे, राईट? निम्रा कॅफे, राईट? हां, निम्रा कॅफेमध्ये आपण चहा पिला. तर हां, लोकल असल्यामुळं आपल्याला कळून येतं आहे की इथल्या फेमस गोष्टी काय आहेत. तर ऑलवेज try to friends with locals whenever you travel, right? आणि हे आपल्या निजामाचे कार कलेक्शन. शौक भी बड़ी चीज़ है गाइस. काश हम भी इतने अमीर होते.
आता हिस्टॉरिकल कलेक्टेबल्स बघितल्यानंतर आपल्याला हे पण कळून येते की त्या राजाला गाड्यांचा भरपूर शौक होता आणि या शॉकमध्ये भरपूर असे कलेक्ट केलेल्या कार्स आपल्याला इथं बघायला भेटतात ज्या की विंटेजपासून मॉडर्नायझेशनपर्यंत सगळ्या म्हणजे जे वर्ल्ड वॉर 1-2च्या आसपासच्या बनवलेल्या गाड्या पण आहेत त्या पण इथं बघायला भेटतात जसं की 2 व्हीलर्स असतील किंवा 4 व्हीलर्स असतील त्याचबरोबर 4x4s आणि मसल कार्स आणि वेगवेगळ्या ब्रँडच्या ह्या कार्स आहेत ज्या की आपल्याला बघायला भेटायला लागल्या मस्त आहे राजाला पण शौक होता युगो This is the best thing I've seen today because हा आहे अफजल महाल ज्यामध्ये आपल्याला बरोबर महालाच्या समोर दिसतंय एक तलाव दिसला काय हा जो तलाव आहे ते सुंदररित्या बनवलेला आहे बघा बरोबर मेन चौकामध्ये बनवलेला हा तलाव आहे आजूबाजूला मस्त झाडं लावलेली आहेत ज्यामुळे तो अतिशय सुंदर दिसतोय आता या पॅलेसचं बांधकाम जे आहे ते काइंड ऑफ मॉडर्न स्ट्रक्चर आहे आणि ज्यामध्ये आपल्याला व्हाईट आणि येलो कलरचा यूज केलेला दिसतोय त्यामुळं कॉम्बिनेशन मस्त झालं आणि पाऊस पडल्यामुळे सॅच्युरेटेड कलर्स यामध्ये दिसायला लागल्यात आपल्याला इथं आलो आपण वर्थ इट आहे कारण वाटलं होतं मला की एवढं इम्पॉर्टंट स्ट्रक्चर असेल हे पण मस्त स्ट्रक्चर आहे ज्यामध्ये आपल्याला भरपूर काय काय कलेक्टेबल्स आणि कार्स वगैरे बघायला भेटल्या फायनली हे पॅलेस बघून झाल्यानंतर म्हटलं टाइम थोडा वाचलाय तर आपण बाकीच्या प्लेसेस पण थोड्याफार बघून घेऊया आता काय माहित कधी आपण परत हैदराबादला येईन न येईन सो पॅलेस बघून झाल्यानंतर आम्ही निघालो पुढे हैदराबाद सिटी मधल्या वेगवेगळ्या प्लेसेस शो महलला पॅलेस बघून झालेला आहे आपला आणि आता आपण इथनं बाहेर पडतोय आता आपण बघायला जाणार आहे नेकलेस रोड जे की यांच्या मते आहे फेमस स्ट्रीट फूड साठी तर आपण तिथं जाणार आहे आणि चेक करणार आहे की कसा आहे आपला नेकलेस रोड तर परत एकदा आपण बाईकवरनं ट्रिप्सही चाललोय तिथं काही एवढे टेन्शन नाही असं वाटतंय कारण ही निवांत फिरायला लागल्या बघूया आपण काय बाहेर आहे मजा यायला लागल्या मला आपण आता आलेलो आहे नेकलेस रोडला आणि नेकलेस रोडला आपल्याला दिसतंय सेक्रेटेरिएट जे काय कार्यालय आहे ते आणि त्याचबरोबर आपल्याला दिसतोय B.R. आंबेडकर यांचा पुतळा जो की हा दिसतंय का आतापर्यंत तरी मजा आल्या पावसातूनच फिरायला लागलो आम्ही मग यांनी म्हटले की बघूया जरा नेकलेस रोड काय आहे तर नेकलेस रोड यांच्यासाठी मरीन ड्राईव्ह असल्यावर काय असं वाटते मला कारण इथं वन साइड असा फुटपाथ आहे आणि त्याचबरोबर साईडला असं लेक आहे मोठं संध्याकाळचे 5:30 वाजतात आणि 5:30 वाजता आपण फिरतोय हैदराबाद सिटीमध्ये आता आपण जी बघितली होती आधी 4 मिनारच्या आसपासची ती होती ओल्ड सिटी नंतर आपण फिरतोय इथं न्यू सिटीमध्ये आता नेकलेस रोड बसल्या जो लेक दिसला होता तुम्हाला त्या लेकच्या जवळ आलेलो आहे आपण हे जे माझ्या मागे तुम्ही बघायला लागलाय ते आहे हुसेन सागर लेक ज्याच्यामध्ये आपण फिरायला लागलोय नवीन आणि लिखित बरोबर आणि ते मला विचारत होते की पुणे इज वर्स्ट फॉर डेटिंग राईट काय करणार आपण रीलमध्ये हे सगळं बघायला लागलोय आपण की असल्या प्रकारचे रील्स भरपूर व्हायरल व्हायला लागल्यात की पुणे इज वर्स्ट फॉर डेटिंग अँड ऑल सो यु नो व्हॉट कॅन आय से पण आत्ता आपण फिरतोय आणि बघतोय हुसेन सागर लेक ज्यामध्ये भरपूर हे हाय सर मैंने जाना है ना मैं फिल्म मेकर और ये मेरी सेकंड शॉर्ट फिल्म है व्हाट इज हैदराबाद किलर ये हैदराबाद में आज से पहले कोई भी नहीं करा सर मैं स्टार्ट कर रहा हूँ फर्स्ट मूवी रहेगी हैदराबाद की साइको के ऊपर हा आहे जान आणि यानं ही शॉर्ट फिल्म बनवल्या ज्याचं नाव आहे द विंडो आणि द विंडो ही शॉर्ट फिल्म आता आपल्याला यूट्यूबवर बघायला भेटते आणि जर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन याचा QR कोड जर स्कॅन केला तर डिरेक्टली इट गोज टू द चॅनल राईट या
तर या चॅनलवर तुम्ही जाऊ शकता डिरेक्टली आणि त्याची शॉर्ट फिल्म बघू शकता. ही शॉर्ट फिल्म 28 जुलैला 2025 याला लॉन्च होणार आहे, रिलीज होणार आहे आणि तुम्ही बघू शकता. मस्त फिल्म असणार आहे, तुम्ही पण बघा. वी गॉट अ न्यू सबस्क्रायबर. आता हुसेन सागर हा लेक बघितल्यानंतर आपण चाललोय वापस आपल्या फ्लॅटला. मी तर पूर्ण भिजलेलो आहे, आम्ही सगळे भिजलेलो आहे आणि बघू जर सगळं इक्विपमेंट पण ओलं झालं तर अवघड होईल. त्यामुळे पहिल्यांदा रूमवर जाऊया, थोडं पाऊस कमी याची वाट बघूया. फ्लॅटवर गेल्यानंतर मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन की काय आहे ऍक्च्युली दक्षिण दिग्विजय मोहीम. आम्ही रॅन्डमली जात होतो घरी आणि घरी जाताना मला नवीनने सांगितलं की इथे गणपती फेस्टिवल कसं होते. तर गणपती फेस्टिवलसाठी इथं गणपतीची मूर्ती स्वतः मंडपाच्या समोरच बांधण्यात आली आहे आणि ती बांधायला चालू झालेली आहे. आणि सगळ्या प्लेसेस फिरून झाल्यानंतर फायनली रात्री आम्ही निघालो घरी. आता 2 वेळा प्लॅन स्किप केल्यानंतर फायनली उद्या मी जाणार होतो निजामाची त्यावेळची राजधानी गोळकोंडा आणि जिथं आपल्या शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयाच्या वेळी जवळपास 1 महिना टाइम स्पेंड केला होता आणि बऱ्याचशा गोष्टींवर निजामाशी तह सुद्धा केले होते. तर त्यासाठी माझ्या या दक्षिण दिग्विजय जर्नीमध्ये सोबत राहा आणि हा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा हा कॉन्टेंट जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.